नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण अगदी मार्केटसारखं क्रीमी मलाईदार आणि फेसाळलेलं स्ट्रॉबेरी मिल्कशेक घरी कसं बनवायचं याची रेसिपी बघणार आहोत। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा। चला तर मग या मस्त रेसिपीला सुरुवात करूयात। तर साहित्य आपण बघूयात। तर इथे मी 4 ते 5 स्ट्रॉबेरी स्वच्छ धुवून अशा पद्धतीने त्याचे काप बनवून घेतलेले आहेत आणि याच्याबरोबरच आपल्याला लागणार आहे साखर। तर इथे मी 2 मोठे चमचे साखर घेतलेली आहे आणि अगदी थंडगार फ्रीजमधलं दूध मी 1 कप घेतलेलं आहे। तर या स्ट्रॉबेरी जर तुमच्या कमी गोड असतील किंवा तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता। तर इथे मी मिक्सरचं ज्या भांड्यामध्ये आपण ज्यूस बनवतो ते भांडं मी इथे घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण स्ट्रॉबेरी काढूयात, साखरी आपण याच्यामध्ये टाकूयात आणि हे दूध सुद्धा आपण याच्यामध्येच टाकायचं आहे। तर दूध अगदी थंडगार घ्यायचं आहे। जर तुमचं दूध थंडगार नसेल तर इथे तुम्ही बर्फाचे तुकडे वापरले तरीही चालेल। तर हे दूध सुद्धा आपण याच्यामध्ये पूर्ण टाकलेलं आहे। आता याच्यामध्ये आपण 1 चमचा स्ट्रॉबेरी आईस्क्रीम टाकूया। तर हे आईस्क्रीम घरी कसं बनवायचं याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, जरूर बघा। तर हे आईस्क्रीम टाकल्यामुळे आपलं मिल्कशेक छान दाटसर असं होतं। तर आपण आता हे मिक्सरला फिरवून घेऊयात। तर हे मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे। तर मिक्सरला फिरवताना थोडासा जास्त वेळ फिरवा, स्ट्रॉबेरी पटकन बारीक होत नाही, त्यामुळे जास्त वेळ फिरवावं लागतं। तर हे छान दाटसर आपलं मिल्कशेक तयार आहे। तर आता आपण एका ग्लासमध्ये हे काढून घेऊयात। तर इथे बघू शकता तुम्ही अतिशय दाटसर आणि फेसाळलेलं क्रीमी आपलं हे मिल्कशेक तयार झालेलं आहे। परफेक्ट असं हे मिल्कशेक आपलं तयार झालेलं आहे। तर आपण जे आईस्क्रीम वापरलं होतं त्याच्यामुळे हे छान दाटसर आणि क्रीमी असं हे मिल्कशेक तयार होतं। तर या पद्धतीने तुम्ही जरूर करून पहा। आणि आता याच्यावरून सुद्धा आपण 1 चमचा स्ट्रॉबेरी आईस्क्रीम टाकत आहोत। तर इथे तुम्ही स्ट्रॉबेरी आईस्क्रीम ऐवजी व्हॅनिला आईस्क्रीम वापरलं तरीही चालेल। आईस्क्रीम टाकल्यामुळे अतिशय क्रीमी आणि मलाईदार असं हे मिल्कशेक तयार होतं आणि टेस्टसुद्धा खूप सुंदर लागते। तर डेकोरेशनसाठी याच्यावरती आपण एक स्ट्रॉबेरी ठेवूयात। तर बघू शकताय खूप मस्त दिसत आहे आणि टेस्टला तितकंच सुंदर लागतं आहे। तर अगदी परफेक्ट मार्केटमध्ये मिळतं तसं क्रीमी दाटसर आणि मलाईदार फेसाळलेलं आपलं हे स्ट्रॉबेरी मिल्कशेक तयार आहे। तर या पद्धतीने तुम्ही जरूर करून पहा आणि कशी वाटली रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा। तर खूप मस्त अशी ही रेसिपी आहे आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद।